नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनल दररोज नवीनवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, आणखी एक नवीन लेटेस्ट भरती घेऊन आलो आहे. तुम्हाला सांगितले कोणती लेटेस्ट भरती निघेल सर्वप्रथम माहिती आमच्या चॅनलमध्ये असते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालता लवकरात लवकर मित्रांनो, तुम्ही जर आमचे चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटनला प्रेस करून द्या मित्रांनो. आणि मित्रांनो, बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि आणखी एक मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही मित्रांनो. व्हिडिओ लाईक करून द्या आणि मित्रांनो सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं मित्रांनो. बेल आयकॉन नाही दाबली तर नोटिफिकेशन मिळणार नाही. तर आवर्जून सांगतो, सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं. आताच करून द्या मित्रांनो, कारण नंतर वेळ मिळणार नाही. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर बघा मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आणि आणखी एक नवीन लेटेस्ट अपडेट आणलेले. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आणखी एका नवीन भरतीविषयी माहिती देणार आहे. तर ती भरती मित्रांनो अशी बघा. तर ही भरती निघाली रेल व्हील फॅक्टरीमध्ये अप्रेंटिस पदाच्या 192 जागांसाठी भरती निघाली. त्याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ही भरती निघाली मित्रांनो, तुम्ही तर बघू शकता, तुम्हाला टोटल जागा दिलेल्या आहे. तर टोटल तुम्हाला जागा दिल्या ह्यामध्ये 192 तुम्हाला जागा दिलेल्या आहे. खूप महत्त्वाची भरती निघेल. लवकरात लवकर तुम्ही ह्यामध्ये अर्ज दाखल करा आणि लवकरात लवकर तुम्ही इथं नोकरी मिळवण्याचा प्रयत्न करा. आता बघा, तुम्हाला सांगितलं ह्यामध्ये 192 जागा आपण बघितल्या टोटल. त्यानंतर बघा, पदाचे नाव दिलं तुम्हाला ह्यामध्ये अप्रेंटिस पदाच्या म्हणजे प्रशिक्षणार्थी पदाच्या ह्या जागा आहेत. त्यानंतर बघा, तुम्हाला दिले पहिले ह्यामध्ये अंक क्रमांक दिला आहे. दुसऱ्या कॉलममध्ये तुम्हाला दिले तर पद ट्रेड दिलं आहे. त्यानंतर तिसऱ्या कॉलममध्ये तुम्हाला दिले तर पदसंख्या दिली आहे. तर आपण आता बघणार आहोत पहिले ट्रेड दिलं तुम्हाला ह्यामध्ये फिटर. तर फिटरसाठी तुम्हाला इथं 85 जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर बघा, दुसरं तुम्हाला ट्रेड दिलं आहे तर दुसरं ट्रेड आहे मेकॅनिस्ट, त्यासाठी तुम्हाला इथं 31 जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर बघा, तिसरं पद तुम्हाला दिलं ह्यामध्ये, तिसरं ट्रेड दिलं तुम्हाला ह्यामध्ये मेकॅनिक मोटर व्हेकल, त्यासाठी तुम्हाला इथं 8 जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर बघा, तुम्हाला दिले चौथं ट्रेड टर्नर दिलं तुम्हाला चौथं ट्रेड. तर टर्नरसाठी तुम्हाला इथं 5 जागा देण्यात आलेल्या आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला दिलं ह्यामध्ये 5वं ट्रेड दिलं आहे. तर 5वं ट्रेड तुम्हाला ह्यामध्ये CNC प्रोग्रॅमिंग कम ऑपरेटर COE ग्रुप, त्यासाठी तुम्हाला इथं 23 जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर बघा, 6वं तुम्हाला ट्रेड दिले. तर 6वं ट्रेड तुम्हाला ह्यामध्ये दिले इलेक्ट्रिशियन. तर इलेक्ट्रिशियनसाठी तुम्हाला इथं 18 जागा देण्यात आलेल्या आहे. त्यानंतर बघा, 7वं तुम्हाला ट्रेड दिले. तर 7वं ट्रेड तुम्हाला ह्यामध्ये दिले इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक, तर त्यासाठी तुम्हाला इथं 22 जागा दिलेल्या आहेत. असे टोटल ह्यामध्ये तुम्ही बघू शकता, असे टोटल तुम्हाला ह्यामध्ये 7 ट्रेड दिले आणि ह्या 7 ट्रेडसाठी तुम्हाला इथं 192 जागांसाठी ही भरती घेण्यात येत आहे. तर लवकरात लवकर तुम्ही ह्यामध्ये अर्ज दाखल करून द्या आणि इथं तुम्ही लवकरात लवकर नोकरी मिळवून घ्या. त्यानंतर बघा, तुम्हाला सांगितलं ह्यामध्ये शैक्षणिक पात्रता. तर शैक्षणिक पात्रता तुम्हाला काय लागणार आहे बघा. ह्यामध्ये तुम्हाला सांगितलं पहिलं 50% गुण असं 10वी उत्तीर्ण तुम्ही असला पाहिजेत. त्यानंतर दुसरं तुम्हाला सांगितलं ह्यामध्ये संबंधित ट्रेडमध्ये ITI तुम्ही उत्तीर्ण असाल. म्हणजे तुम्हाला सांगितलं ह्यामध्ये संबंधित ट्रेडमध्ये तुम्ही जर ITI उत्तीर्ण असाल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. पहिले सांगितले 50% गुण असं 10वी उत्तीर्ण आणि दुसरं तुम्हाला सांगितलं ह्यामध्ये संबंधित ट्रेडमध्ये ITI तुम्ही उत्तीर्ण असल्या पाहिजेत. म्हणजे तुम्हाला जे ट्रेड दिलं आहे मेकॅनिकल टर्नर, यामध्ये तुमचं ITI उत्तीर्ण झालं असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा, वाचेट काय दिले. तर वाचेट तुम्हाला दिले ह्यामध्ये 15 नोव्हेंबर 2019 रोजी 15 ते 24 वर्षापर्यंत तुम्हाला ह्यामध्ये वाचेट दिले. त्यानंतर SC ST यांना 5 वर्ष सूट दिले आणि OBCसाठी 3 वर्ष सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, नोकरी ठिकाण दिले. तर नोकरी ठिकाण तुम्हाला दिलं ह्यामध्ये बंगलोर इथे तुम्हाला नोकरी ठिकाण दिलेलं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला दिलं ह्यामध्ये पुढचा मुद्दा फी. तर फी तुम्हाला ह्यामध्ये लागणार आहे जनरल OBC यांना 100 रुपये फी लागणार आहे. SC ST PWD महिला यांना ह्यामध्ये 1 रुपये फी लागणार नाही, फक्त अर्ज दाखल करायचा आहे. त्यानंतर बघा, पुढचा मुद्दा आहे अर्ज पाठवण्याचा पत्ता दिला आहे. तर अर्ज पाठवण्याचा पत्ता तुम्हाला कुठे अर्ज पाठवायचा लक्षपूर्वक आहे का, हा पत्ता तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट करू शकता. नोट करून घ्या, म्हणजे तुम्हाला इथं अर्ज साहजिकच पाठवता येईल. तर बघा, तुम्हाला सांगितलं अर्ज पाठवण्याचा पत्ता दिला आहे. द सिनियर पर्सनल ऑफिसर पर्सनल डिपार्टमेंट रेल व्हेकल फॅक्टरी यलहंका बेंगलोर 56006 ह्या ठिकाणी तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे, मी तुम्हाला तो बॉक्ससुद्धा करून दाखवला आहे. तर हा पत्ता तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट करून घ्या आणि इथं तुम्ही अर्ज पाठवा. त्यानंतर बघा, पुढचा मुद्दा तुम्हाला दिल्यामध्ये अर्ज पोहोचवण्याची शेवटची तारीख. तर अर्ज पोहोचवण्याची शेवटची तारीख काय लक्षपूर्वक आहे का, 15 नोव्हेंबर 2019 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. 15 नोव्हेंबर 2019 नंतर तुम्ही ह्यामध्ये अर्ज पोहोचू शकणार नाही. तर लवकरात लवकर 15 नोव्हेंबर 2019 तुम्ही अर्ज पोहोचून द्या, म्हणजे तुम्हाला इथं नोकरी मिळू शकेल, म्हणजे तुमचं इथं सिलेक्शन होऊ शकेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी मी अपेक्षा करतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, हे महत्त्वाचं आहे. आणि अत्यंत इम्पॉर्टंट महत्त्वाची अशी आहे, जर तुम्ही अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे जेणेकरून तुम्हाला आमच्या नवनवीनची माहिती मिळेल सर्वप्रथम आमच्या चॅनल दररोज नवीनवर. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, हे महत्त्वाचं आहे. तर भेटूया पुढच्या नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.